नमस्ते. आज मी नाचणीच्या पिठाची पुरी बनवते. मी रोज आहे ना, म्हणजे प्रत्येक टायमाला 1 किलो नाचणी दळून आणून ठेवलेली असते आणि आताच कसं जाते बंद झालंय, त्याच्यामुळे एक एक भाकरी टाकून आहे ना, थोडासा पीठ उरलाय 1 वाटी. म्हटलं आता काय करू, रोज रोज भाकरी खाऊन कंटाळलाय पप्पू. म्हटलं आज थोडे पुऱ्या करते, म्हणून आज पुऱ्या बनवते. त्याच्यासाठी तुम्हाला मी साहित्य दाखवते. 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलंय, आपल्या अर्धी वाटी गूळ घ्यायचाय, थोडंसं चवीपुरतं मीठ, हे आपल्याला वेलची जायफळ पावडर पाव चमचा घेतले, हे थोडंसं 1 चमचा खोबरं घेतलंय. हे खोबरं आहे ना भाजलेलं आहे. आणि हे आपल्याला तीळ घेतलंय 1 चमचा. आता हे तीळ आहेत ना, मी थोडे गरम करून घेते. पहिला आपलं पीठ ओतून घेते. तीळ असे चांगले भाजून घ्यायचे जरा. आता तिळामध्ये आहे ना, आपलं कच्चं खोबरं असेल ना, तर ते असे तिळामध्ये भाजून घ्यायचं. तीळ खोबरं आपलं भाजलंय. आता हे पिठामध्ये ओतून घ्यायचं. आता याच्यामध्ये ही वेलची जायफळ पावडर, मीठ चवीपुरतं, आणि आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. त्याच्यासाठी आहे ना, आपण त्याच्यामध्ये गुळ टाकणार आहे. अर्धी वाटी गुळ आहे आणि आपल्याला पाव वाटी पाणी टाकायचं आहे. याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आपण गुळाचा पाक बनवताना ना, असं ढवळत राहायचं मध्ये मध्ये. कारण काय माहितीये, आपण एकदाच गुळ टाकलं आणि पाणी टाकलं आणि आपण समजा बाहेर गेलं ना, तर ते करपून जाणार पाक आपला. असं ढवळत राहायचं गुळ पिघलेपर्यंत. गुळ आपला पिघललाय, सगळा विरघळलाय, त्याच्यामध्ये आपला पाक मस्त बनलाय. आपल्याला पाक नाही बनवायचा आहे, गुळ पिघलेपर्यंत. आता गॅस बंद करते. हे आपल्याला आहे ना, आपल्या पिठामध्ये ओतायचं आहे. म्हणजे फक्त गुळ विरघळायचं त्याच्यात. हा, गुळ विरघळून गेला ना, किती झालं, थोडं थंड व्हायला पाहिजे. म्हणजे एकदमच गरम गरम नाही ओतायचा, थोडासा असं जरा ढवळून आहे ना, 1-2 मिनिटं असं जरासं थंड करायचं. जास्त पण नाही थंड करायचं. आता हे आपल्याला आहे ना, पिठामध्ये आपल्याला पाक ओतायचा आहे, गुळाचा पाणी. आता याच्यामध्ये हे गुळाचा पाक ओतते. आपलं थोडा थोडा ओतायचा. कधी आपल्या हाताने पाणी जर जास्त पडलं तर पीठ कसं पातळ होईल, कारण पीठ आपण अंदाजाने घेतलेला असतो ना 1 वाटी. म्हणून आपण पाक ओतताना आहे ना, थोडा थोडा ओतायचा. आपला पाक सर्व ओतलाय. आता पाणी लागलं ना, तर आपण याच्यामध्ये हे आपल्या टोपामध्ये पाणी ओतून घ्यायचा. आता आपल्याला हे हाताने घट्ट गोळा करायचा आहे. पीठ गरम आहे, आपण आता याच्यामध्ये थोडा थोडा पाणी टाकून आपल्याला घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. तुझ्या हाताला गरम लागतंय का? हा, गरमच आहे ना. आपण मोदकाचं पीठ कसं भिजवतो, मळतो, तसंच गरम मळायचा. नाहीतर ते चिकट कसं होणार. एकदम छान आपला गोळा झालाय मळून. आता आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे. आता तेल गरम करेपर्यंत हे असंच पीठ ठेवायचं आहे. आता आपल्याला तेल गरम करायला घेऊया. झाकून ठेवायचं ना? नाही, आता करायचंच आहे. तिकडे तेल तापायला ठेवलंय गॅसवर. आता थोडं ह्याला तेल लावून आपला गोळा सारखा करून घेऊया. आता असे गोळे करून घेतले ना, की पटापट ते थापायला चांगले. आता हे थापायला आहे ना, पाटावर मी पिशवी घेतली. पिशवीला तेल लावायचं असं, आणि एक गोळा आहे ना असा थापायचा. एकदम पातळ नाही, आपल्या जाड आपण वडे थापतो ना, तसेच थापायचे. आपण समजा चिकन बनवतो तेव्हा आपण कोंबडी वडे बनवतो ना, झटपट वडे, कोंबडी वडे असे बनवतो ना, तसेच हे पण बनवायचे. चांगले फुगतात ना? हा, मस्त फुगले. असे काढताना आहे ना, असे कडेला पकडायचं, म्हणजे तेल सगळं जातो त्या तव्यामध्ये. सर्व तापून घेतले. किती जास्त नाही झाले, 6-7 झाले. टाकलं ना की असं जरा झाऱ्याने असं हलवायचं. हे बघ कसे फुगतात. आता आपण समजा आहे ना, आपल्याला सणासुदाला कधी आपल्याकडे तांदूळ नसतील, तांदळाचं पीठ नसेल ना, तर जो कोणता पण पीठ असेल ना, त्याचे असे वडे बनवायचे. एकदम मस्त छान होतात. मी तर एकदा आहे ना, ज्वारीच्या पिठाचे पण बनवलेले. तिकडे बघा, आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. आता बघा, तुम्ही रेसिपी तुम्हाला दिसतच असेल बघा. फुगलेले आतमध्ये बघ, पोकळ. हे बघा आतमध्ये बघा.
आणि एकदम कुरकुरीत. आणि ते पडलं बघा, म्हणजे एकदम म्हणजे कुरकुरीत आहे बघा, तुटतात आहेत ते सर्व. आता पण चहा बरोबर, दुधाबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता तुम्ही. आज रेसिपी सर्वात पहिलं मी मम्मीला टेस्ट करायला दिली, कारण कमेंट होती की तू पहिला खातो, मम्मीला दे खाण्यासाठी. त्याला तू सांग कशी झाली मम्मी रेसिपी. आपलं हे तीळ आणि खोबरं आहे ना त्याच्यामध्ये, ते आपलं कसं गुड्डे बिस्किट वगैरे असतो ना, क्रीम बिना क्रीमचं गुड्डे बिस्किट, आणि चावून चावून बघ तीळ आणि खोबऱ्याची टेस्ट. गुळाचं गोडपणा पण एकदम छान लागतोय. नाचणी हे माणसाला ओळखता येणार, आणि त्या बाकीचे जे साहित्य टाकलं त्याचे पण सर्व चव आणि त्याची टेस्ट येते त्याच्यात. म्हणजे असं सुद्धा माणूस खात बसेल ना तर खाऊ शकतो, कारण जरासं गोड गोड वाटतंय त्या, म्हणजे छान वाटतं खाण्यासाठी. असं पण नाही की चपाती कशी पीठ पीठ वाटते, चपाती अशी आपण नुसतीच नाही खाऊ शकत, पण ही अशी वस्तू आहे की आपण खाऊ शकतो अशी. एक घेऊन असं टाइमपास आपल्याला. आणि चायवर जर बुडवून आपण खाल्लं तर मग फटाफट संपणार एकदम, म्हणजे खाण्यासारखी वस्तू, म्हणजे चाय बरोबर खाण्यासारखी आहे. बिस्किट नानकडे कसे असतात तसे वाटतात ना हे. खायला पण एकदम कुरकुरीत खुसखुशीत. आपले शंकरपाळे कसे लागतात तसे सुद्धा लागतात ना हे ना. बरोबर ओळखलं बापूंनी. आता ही चव मी एक्झॅक्ट ओळखली. आपली शंकरपाळ्याची कशी चव असते माहितीये, तशीच चव आहे. तेच मी माझ्या डोक्यात फिरत होतं की मी कसली टेस्टिंग केली आहे गोष्टी, आणि एकदम कुरकुरीत. टेस्टिंग करायचे फायदे बघा. आता सर्व मी सांगू शकतो कोणची टेस्ट कशाला. तर रेसिपीची चव, शंकरपाळ्याची चव आपल्याला तर सर्वांनाच आवडते, तर ही रेसिपीची चव तशीच आहे. रेसिपी एकदम छान झाली. ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि तुमचे कमेंट सांगा. कमेंट करा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही बनवाल की नाही, आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर सुद्धा शेअर करा.